नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। शिक्षक दिवस ह्या दिसाचे महत्व लक्षात घेऊन सदाशिवगड वाठारांतल्यो निवृत्त शिक्षिका आणि कोंकणी संस्कृती मंडळ तसेच अखिल भारतीय कोंकणी परिषदेचो पहिलो महिला अध्यक्ष हेमी आज कारवारच्या हिंदू हायस्कुलात एक वेगळे रीतीन शिक्षक दिन आचरण केलो। कारवारच्या फक्त हिंदू हायस्कुलात कोंकणी विषय पोरा शिकतात आणि जो ह्या शाळेंतल्यान कोंकणी विशयात 6वी धन 10वी पर्यंत जास्त मार्क घेऊन पास जाता त्याका 5000 रुपया आर्थिक मदत दिवची थारायला। ह्या वर्साच्यान फुडली 5 वर्सां ह्या मदतीचो लाभ अशा भुरग्यांक मेळटलो। ह्या कार्यक्रमात हिंदू हायस्कूलचे प्रिन्सिपल श्री अरुण राणे, कोंकणी शिक्षिका श्रीमती वैशाली नाईक आणि इतर शिक्षक वर्ग आणि दानी श्री उल्हास राणे, सौ उषा राणे हजर आशिल्ले। धन्यवाद।